होईल आणि कृष्ण भावनेच्या या मार्गावरती कधीच आपण या मार्गावरून आपलं पतन झालं नाही पाहिजे. त्यासाठी आपण कोणत्या नियमांचं पालन केलं पाहिजे त्याची चर्चा आपण इथे करत आहोत. मग त्याच्यानंतर वाचो वेगम म्हणजे वाणीचा आवेग कशा प्रकारे सहन केल्यानं मनुष्य आपल्या भक्तीमध्ये प्रगती करू शकतो याची चर्चा आपण केली होती. मग त्याच्यानंतर क्रोध आणि मग त्याच्यासाठी अनेक प्रॅक्टिकल उदाहरणांची सुद्धा आपण चर्चा केलेली. मग त्याच्यानंतर आता आपण वाचणार आहोत की जिव्हा वेगम जिभेचा आवेग. एकच मिनिट ओपन करू द्या तो पेज. हम्म. मग आपण क्रोधाच्या आवेगापर्यंत चर्चा केली होती. तर आता सुरुवात करूया. जिव्हा वेगम जिव्हेचा आवेग म्हणजे या जिभेचा आवेग कशा प्रकारे आपण जर सहन करू शकलो तर आपण आपल्या वाणीवर ताबा मिळवू शकतो त्याची चर्चा आपण इथे करणार आहोत आता. हरे कृष्ण श्रील प्रभुपाद की जय. जिव्हा वेगाविषयी सांगावयाचे तर आपल्यापैकी सर्वांना अनुभव आहे की जिभेला रुचकर पदार्थ खाण्याची इच्छा असते. सामान्यतः आपण जिभेला तिच्या रुचीप्रमाणे खाण्याची मुभा देऊ नये, तर तिला प्रसाद पुरवून तिच्यावर नियंत्रण ठेवावे. श्रीकृष्ण जेव्हा प्रसाद देतील तेव्हाच आपण प्रसाद ग्रहण करू अशी भक्ताची मनोवृत्ती असते. जिव्हावेग नियंत्रित करण्याचा हाच मार्ग आहे. मनुष्याने केवळ ठराविक वेळी प्रसाद घ्यावा आणि जिव्हेची अथवा उदराची इच्छापूर्ती करण्यासाठी उपाहारगृहात अथवा मिठाईच्या दुकानात खाऊ नये. आपण जर केवळ प्रसादच ग्रहण करण्याच्या तत्वाशी दृढ राहिलो तर जिव्हेचे आवेग संयमित करता येतात. मग इथे आपण चर्चा करूया की कशा प्रकारे अ, जिभेवरती म्हणजेच जिभेवरती कंट्रोल मिळवला तर आपण आपल्या भक्तीमध्ये सुद्धा प्रगती करू शकतो. पण आपण आपल्या पूर्वजांकडून म्हणजे आई वडिलांकडून किंवा आजी आजोबांकडून अनेक वेळा या गोष्टी अ, ऐकलेल्या आहेत की ज्याची वाणी गोड असते त्याला तसाच रिप्लाय मिळतो. समजा जर कोणी प्रत्येक वेळेस आपल्यावरती ओरडतच असेल किंवा रागतच असेल तर आपण त्यांच्याकडे पुन्हा एकदा जाण्याचा विचार करत नाही. मग एक तेलुगूमध्ये सुद्धा म्हण आहे, म्हणजे ती मराठीमध्ये मी तुम्हाला कन्वर्ट करून सांगते. तर तेलुगूमध्ये असं म्हटलं जातं की जर तुमची वाणी जर शांत असेल पूर्ण जगच शांत भासतं आपल्याला. म्हणजेच जेव्हा आपण शांत राहतो शांत बोलतो तेव्हाच आपण संपूर्ण जग सुद्धा आपल्यासोबत शांत राहतं. किंवा इंग्लिशमध्ये सुद्धा म्हण असते की टिट फॉर टॅट. मग जसं आपण वागतो तसा आपल्याला रिस्पॉन्स मिळतो प्रत्येका समोरच्या व्यक्तीकडून. मग आता आपण जर रागाने वागत राहिलो तर काय होतं, क्रोधाने आपल्या चॅन्टिंगवरती कसा परिणाम होतो याची चर्चा केली. मग तोच क्रोध जेव्हा आपल्या जिभेवर येऊन जेव्हा आपण वर्बल सुरू करतो तेव्हा ती गोष्ट आणखी वाढते. मग त्याच्यापेक्षा जर आपण शांततेचा मार्ग स्वीकारला तर ते अतिशय उत्तम असतं. पण प्रत्येक वेळेस शांततेचा मार्ग हा वर्क करत नाही याच्याबद्दल सुद्धा आपण चर्चा केली होती. मग भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंतांनी आपल्याला अन्नचक्राबद्दल मार्गदर्शन केलं होतं. मग कशा प्रकारे भगवंतांपासून मिळालेलं हे अन्न जेव्हा आपण त्यांच्या नैवेद्याच्या रूपामध्ये अर्पण करतो आणि मग जेव्हा आपण त्याचा प्रसादमच्या रूपामध्ये ग्रहण करतो तेव्हा नक्कीच भगवंत त्या अन्नामधलं जे पाप आहे ते काढून टाकतात आणि आपल्याला फक्त आशीर्वादाच्या रूपाने प्रसादम देतात. मग या प्रसादमचा भगवद्गीतेच्या अध्ययन करताना आपण खूप चर्चा केली याच्याबद्दल की कशा प्रकारे मनुष्याने प्रसादमचा ग्रहण करणे हे महत्वाचं आहे. जर प्रसादमच्या शिवाय जे काही अन्न असतं भगवंतांना अर्पण केलेलं जे काही अन्न
अर्पण केलेलं अन्न असतं फक्त तेच आपण ग्रहण करू शकतो. आणि त्याच्याशिवाय जे काही इतर गोष्टी आहेत, ज्या काहीही असू दे इतर गोष्टी आहेत, त्या म्हणजे आपण पापच ग्रहण करतोय. मग जेव्हा आपण आपल्या या जिभेवरती नियंत्रण ठेवतो, मग आता जर आपण जेव्हा आधी चर्चा केली, अनेक पुस्तकांचं वाचन केलं, तेव्हा आधीच्या काळी सत्ययुगामध्ये, त्रेतायुगामध्ये किंवा द्वापर युगामध्ये जेव्हा मनुष्य शिष्याच्या रूपामध्ये आपल्या गुरूंच्या आश्रमात जाऊन प्रत्येक मनुष्याला शिक्षण मिळायचं तिथे. मग त्याला सर्वतोपरी वेदांचं अध्ययन, सगळ्या शिक्षा मिळायच्या त्याला तेव्हा तिथे. प्रत्येक गोष्टीची शिकवण त्याला तिथूनच गुरूंच्या आश्रमात राहून गुरूंकडून मिळायची. मग तो जे काही अन्न गोळा करायचा दिवसभर आपल्या गुरूंना अर्पण करायचा. आणि मग गुरूंची आज्ञा झाली तर त्यांच्याकडून जेव्हा तो प्रसादाच्या रूपामध्ये त्यांना मिळायचा तेव्हाच ते ग्रहण करायचे. मग अशी आपल्या शास्त्रामध्ये नमूद केलेली पद्धती आहे. जेव्हा गुरूंनी जर आपल्याला गुरूंनी जर ग्रहण करण्यासाठी दिलं अन्न, प्रसाद, तेव्हाच तो भक्त, तो शिष्य ग्रहण करू शकतो. मग अशी त्याची शिकवण असायची, अशी त्याची दिनचर्या असायची. आणि त्याच्यामुळे त्याला सर्वतोपरी सर्व प्रकारचं ज्ञान आपल्या गुरूंच्या माध्यमातून मिळायचं तिथे. आणि मग तो गुरूंच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण घ्यायचा. मग जेव्हा तो अशा प्रसादमचा ग्रहण करून गुरूंच्या अध्ययनाखाली भगवंतांची सेवा करायचा, गुरूंची सेवा करायचा, तेव्हा त्या भक्ताची जी मनोवृत्ती असते ती अतिशय वेगळी असायची. आणि तो अतिशय शांत. मग आपण भगवद्गीतेमध्ये जो तटस्थ पुरुष पाहिला किंवा स्थितादार मनुष्य ज्याला म्हटलं जातं, किंवा गुणातीत झालेला व्यक्ती ज्याला म्हटलं जातं, याच्याबद्दल आपण चर्चा केली होती. तो दुःखात दुःखी होत नाही किंवा सुखात सुखी होत नाही. राग, द्वेष, भय, लोभ, मत्सर या सर्वांमध्ये समभाव राखतो. अशा प्रकारची जी स्थिती आहे, तिथपर्यंत पोहोचण्यासाठी प्रसादम ही खूप मोठी प्रसादमचा खूप मोठा रोल असतो. मग असंच मी इस्कॉनच्या एका सिनियर डिवोटीजचा लेक्चर ऐकत होते. मला आता आठवत नाही कोणाचा लेक्चर होता तो. त्याच्यामध्ये आपण पाहिलं होतं की प्रसादमचाच ग्रहण ऐकलेलं, की प्रसादमचाच ग्रहण का करावं. मग भगवद्गीतेमध्ये लिहिलेलं आहे, आपल्या वेदांमध्ये, पुराणांमध्ये, उपनिषदांमध्ये दिलेलं आहे. मग का याची चर्चा आपण केली होती भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायात, की भगवंतांना जर अर्पण केलं नाही तर मग ते कोणतंही अन्न असो, ते आपण पापच ग्रहण करतोय. जेव्हा भगवंतांना अर्पण करतो त्या अन्नाच्या माध्यमातून आपल्याला भगवंतांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. मग जेव्हा या प्रसादमचा व्यक्ती ग्रहण करतो, भगवंतांचा आशीर्वाद त्याला लाभतो, मग तो आपल्या भक्तीच्या मार्गावरती सुद्धा प्रगती करतो. परंतु तो भगवंतांशी त्याचं एक नातं सुद्धा जोडलेलं असतं त्या प्रसादाच्या माध्यमातून. मग जर आता आपण या कृष्ण भावनेमध्ये येण्याच्या आधीचा काळ जर विचार केला, आपण कुठेही काहीही खातो, कुठल्याही मिठाईच्या दुकानात किंवा सगळ्यांना उपाहारगृहात जायचं खूप वेळ असतं, किंवा आजकाल इंडियामध्ये झोमॅटो, स्विगी या सर्व गोष्टी आलेल्या आहेत. आणि मग त्यामध्ये सामान्य माणूस इतका भरकटला गेलेला आहे की त्याला प्रसादमचं महत्त्व सुद्धा कळत नाही. मग आता त्या लेक्चरमध्ये त्या प्रभूजींनी काय सांगितलं होतं, तर काय फरक असतो प्रसादममध्ये आणि बाहेर तुम्ही एखाद्या चायनीजच्या स्टॉलमध्ये किंवा मोठ्या रेस्टॉरंटमध्ये गेलात अन्न ग्रहण करण्यासाठी. मग आपण तिथं त्या चायनीज स्टॉलमधला एक खूप फेमस डिश त्यांची जी काही आहे ती खाल्ली आपण. मग ती खाल्ल्यानंतर आपल्या बॉडीमध्ये काय इफेक्ट होतोय, आपल्या मनामध्ये काय इफेक्ट होतोय, आणि आपल्या मुखातून काय शब्द बाहेर येत आहेत. मग तेव्हा आपला पहिला काय, आपण एकदम असा एक्साइटेड होतो, वाह काय मस्त टेस्ट आहे, एकदम भारी असं, एकदम एक्साइटेड होऊन, एनर्जेटिक होऊन, किंवा थोडासा लाऊड आवाजामध्ये सुद्धा आपण आपल्या फॅमिलीला किंवा मित्रांना आपण सांगतो की काय मस्त जेवण आहे इथलं. ही आपली प्रतिक्रिया असते सामान्य मनुष्याची, जेव्हा तो एखाद्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन त्याला हवं ते अन्न तो आपल्या फॅमिलीसोबत, मित्रांसोबत ग्रहण करतो. मग
दुसऱ्या केसमध्ये जेव्हा तो मंदिरामध्ये जाऊन प्रसादम ग्रहण करतो किंवा आपल्या घरातच एक साधं सुद्धा रोजचं नैवेद्य, खूपच सिंपल प्लेट, एक भात भाजी पोळी वरण भात असं लावलेला प्लेट, किंवा त्याच्याही पेक्षा फक्त वरण भात छोटासा प्लेटमध्ये भगवंतांना अर्पण करून, मग ते आपण कशा प्रकारे आपण प्रेयर म्हणून तुळशीचं पत्र किंवा जल सुद्धा अर्पण करून आपण मग त्याचा ग्रहण करतो. मग जेव्हा आपण प्रसादमचा ग्रहण आपलं संपतं, मग ती फिलिंग काय असते? ती सेम असते का जेव्हा ती आपल्याला रेस्टॉरंटमध्ये मिळाली होती? नाही. जेव्हा आपण प्रसादम ग्रहण करतो तेव्हा एक वेगळ्या प्रकारची शांती मिळते. आणि मग जर याच्यावरती आपण स्वतःवरतीच अनालिसिस केलं की आपण जेव्हापासून प्रसादमचा ग्रहण करण्याची सुरुवात केली, तेव्हापासून कशा प्रकारे आपल्याला जे समोर आहे त्याच्यामध्ये, त्या प्रसादम मधून कशा प्रकारची शांती मिळते, आपल्या मनामध्ये विचारांमध्ये आपल्या कृतींमध्ये कशा प्रकारे परिणाम होत जातो, तो बदलत जातात आणि त्या शांततेच्या मार्गाने जातात, आणि आपली कशी भावना भगवंतांप्रतीची ओढ ही आपली वाढत जाते. मग समजा हा अभक्त आहे आणि त्याला वेगवेगळ्या रेस्टॉरंटमधून खायची त्याला सवय लागली, तर तो काय करतो? त्याला तिथली टेस्ट आवडली म्हणून तो एकदा जातो, दुसऱ्यांदा जातो, आणि पुन्हा अजून तशा प्रकारचे रेस्टॉरंट शोधत राहतो. मग त्याच प्रकारे जेव्हा तो त्या रेस्टॉरंटशी कनेक्टेड होतो, मग जेव्हा आपण प्रसादम खाण्यास सुरुवात करतो, आपण भगवंतांशी कनेक्टेड होतो. आणि मग कळत न कळत आपल्या मनावरती, आपल्या चॅन्टिंगवरती, आपल्या स्वभावावरती, आपल्या फिलिंग्सवरती, त्या सगळ्यावरती इफेक्ट होत असतो. जर तुम्हाला असं वाटत असेल, हो मी काहीतरी एक्स्ट्रा एक्झॅज्युरेट करून सांगत आहे, तर तुम्ही स्वतः सुद्धा स्वतःवरती अनालिसिस करून तुम्ही स्वतःचे अनुभव सांगू शकता की आधी कृष्ण भावनेमध्ये येण्याच्या आधी आपली काय अवस्था असायची अन्नाबाबत, आणि मग त्याच्यानंतर आता आपण काय फील करतोय. मग जेव्हा या अन्नामुळे, या प्रसादामुळे आपल्या जिभेला जी गोडी लागते, जिभेवरती जो भगवंतांचं नामस्मरण येतं, त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी सुद्धा सुधारतात. मग आपण ज्याची चर्चा केली होती की समोरचा व्यक्ती जरी काही बोलत असेल, तो एक्सायटेड असेल, एक्सायटेड म्हणजे हायपर असेल, तेव्हा सुद्धा त्या परिस्थितीत आपण दिलेला जो रिप्लाय असतो तो बदलतो. आणि मग अशा प्रकारे या जिव्हेच्या आवेगामुळे जर सहन केलो आपण, तर कशा प्रकारे आपण आपल्या भक्तीमध्ये प्रगती करू शकतो, आपण ती गोष्ट तिथेच विसरून जातो. कारण मग आणि आपण आपल्या चॅन्टिंगच्या मागे लागतो. म्हणून जिभेवरती नियंत्रण ठेवणं हे सगळ्यात मोठं आणि महत्वाची गोष्ट आहे. जे जिभेवरती नियंत्रण ठेवून त्या जिभेद्वारा फक्त कृष्णप्रसादम ग्रहण करून आणि भगवंतांचं नामस्मरण जेव्हा करतो, तेव्हा नक्कीच सुरुवात ही जिभेपासून होत असते. जिभेचे चोचले 2 सेकंदाचे पुरवण्यासाठी आपण नाही त्या पापाच्या मार्गाने किंवा चुकीच्या मार्गाने जायची गरज नाही. त्या जिभेला जर आपण आपल्या स्वतःच्या कंट्रोलमध्ये ठेवलं, तर आपल्या बॉडीचा सुद्धा फायदा होतो, आणि आपल्या कृष्ण भावनेमध्ये सुद्धा प्रगती होते. मग पुन्हा याच्यासाठी सायंटिफिक पुरावा मी सगळे श्लोक सुद्धा काढून ठेवलेले, सॉरी, जर मिळालं तर मी परत शोधून सांगेन. शोधून उद्या म्हणजे पुढच्या क्लासमध्ये मी ते श्लोक तुम्हाला संदर्भासाठी तुम्ही लिहून घेऊ शकता. मग तेव्हा ते पुन्हा शोधून ठेवते आणि मग लिहू तेव्हा की आपल्या भागवतममध्ये याच्याबद्दल माताजी, कोणत्या श्लोका दिलेले आहेत. आणि हरे कृष्ण. किंवा हरे कृष्ण प्रभूजी. माताजी, ते जर श्लोक तुम्हाला सापडले ना, कॉम्प्युटर चालू झाला तर हा. तुम्ही ते PDF शेअर करा आम्हाला, तोपर्यंत मग वाचता येतील आम्हाला, लिहून पण चा घेऊ मग. हो, चालेल चालेल, ते करेन मी पुन्हा. म्हणजे ते मी सेव्ह नव्हतं केलं मला वाटतं. मी सगळं गुगलमधून काढून फक्त त्या नोटपॅडमध्ये केल्या होत्या आणि मग ते गेलं, सगळं उडलं. आता परत शोधावं लागतील श्लोका. बरोबर, मला मी वाटलं शोधून, PDF. नाही पीडीएफ नव्हती, मी बनवली होती लिस्ट, नोटपॅड मध्ये लिस्ट बनवली होती श्लोकांचे आणि अर्थ, आणि मग आपण कोणते पॉइंट्स घेऊ शकतो ते बनवले होते, ते गेलं सगळंच. मी करेन पुढच्या क्लासमध्ये मी शेअर करेन. तर मग आता या प्रसादमचं महत्व
आणि जिभेचा आवेग सहन केल्याने कशा प्रकारे आपण प्रगती करतो याची पुष्टी फक्त इथे शील रूप गोस्वामी आपल्याला सांगताहेत म्हणून नाही, भगवद्गीतेमध्ये सुद्धा भगवंतांनी आपल्याला सांगितलं. भागवतमचा याचा उल्लेख कसा दिलेला आहे भागवतांमध्ये किंवा चैतन्य चरितामृतामध्ये किंवा वेगळ्या अ, एक मिनिट, मीटिंग रेकॉर्डिंग आहे ना ना आफ्टर डिस्कस. ओके हो, ओके प्रभूजी, आपण नंतर डिस्कस करूया, नो प्रॉब्लेम. तर मग आपण अ, या सगळ्या पुराणांमध्ये वेदांमध्ये कशा प्रकारे याची पुष्टी दिलेली आहे की प्रसादमचा ग्रहण करणं या जिभेवरती जर ग्रहण करून भगवंतांचं नामस्मरण करून जिभेवरती जर कंट्रोल मिळवला आपण, तर आपण आपल्या भक्तीमध्ये कशा प्रकारे प्रगती करू शकतो. या भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी सुरुवात ही जिभेपासूनच होते. श्रवणम आणि मग त्याच्यानंतर स्मरणम. आधी कानांपासून आपण भगवंतांविषयीचं श्रवण करतो आणि आपण आपलं शरीर, आपण हेही आपण पाहिलं आहे, आपलं शरीर हे एक मंदिर आहे. कारण तिथे भगवंत, मनामध्ये भगवंत परमेश्वराच्या रूपामध्ये राहत आहेत. मग आपल्या आयुर्वेदामध्ये सुद्धा या गोष्टी नमूद केलेल्या आहेत की या शरीरामध्ये आपण आत काय पाठवतो त्याच्यावरून आपण आपल्या शरीराची कशा प्रकारे काळजी घेतो. आणि मग काल आपण पाहिलं आधीच्या क्लासमध्ये की आरोग्य हे कशासाठी महत्वाचं आहे. आपल्याला चॅन्टिंग करण्यासाठी, भगवंतांचं नामस्मरण करण्यासाठी आपण निरोगी राहायला हवं. मग आयुर्वेदामध्ये नमूद केलेल्या गोष्टींनुसार सुद्धा आयुर्वेदामध्ये आपल्याला ज्यांचा उल्लेख येतो की आपण साधं अन्न कशा प्रकारे ग्रहण करावं, साध्या अन्नाचं महत्त्व, शुद्ध सात्विक अन्नाचं महत्त्व आपण पाहतो. आणि प्रसादांमध्ये आपण शुद्ध स्वच्छ सात्विक अन्नच आपण नैवेद्य म्हणून भगवंतांना अर्पण करतो. आणि जर आपण रोजच असा, मग आपल्याला कोणत्या डायटिशियनकडे जायची गरज नाही किंवा हजारो रुपये खर्च करून डाएट प्लॅन घ्यायची गरज नाही. आपल्या वेदांमध्ये सुद्धा, भगवद्गीतेमध्ये सुद्धा भगवंतांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे की ज्या प्रकारे आपण साधं अन्न बनवून भगवंतांना अर्पण करून जेव्हा त्याचं ग्रहण करतो, नक्कीच आपण सर्वतोपरी प्रगती करतो. मग अशा प्रकारे जिव्हेच्या आवेगाबद्दल आपण इथे या पॅरेग्राफमध्ये आपण वाचलं, तर पुढे वाचूया. त्याचप्रमाणे जननेंद्रियांच्या आणि कामवासनांच्या आवेगांचा अनावश्यक उपयोग टाळल्यास ते संयमित करता येतात. कृष्ण भावना भवित संतती उत्पन्न करण्याकरिताच जननेंद्रियांचा उपयोग करावा, अन्यथा त्यांचा उपयोग टाळावा. जननेंद्रियांच्या संतोषाकरिता नव्हे तर कृष्ण भावना भवित संतती निर्माण करण्याकरिता भगवान सॉरी कृष्ण भावना आंदोलन विवाहाला उत्तेजन देते. मुले जरा मोठी झाली, त्यांना लगेच डॅलस टेक्सास येथील आमच्या गुरुकुलात पाठवले जाते आणि त्या ठिकाणी त्यांना पूर्णपणे कृष्ण भावनाभवित भक्त होण्यासाठी प्रशिक्षण दिले जाते. अशा अनेक कृष्ण भावनाभवित बालकांची आवश्यकता आहे आणि जो कृष्ण भावनाभवित संपत्ती उत्पन्न करण्यास पात्र आहे त्याला आपल्या जननेंद्रियांचा उपयोग करण्याची अनुमती आहे. तर आता आपण जन्मल्यापासून मनुष्य या भौतिक शरीरामध्ये प्रवेश करून आत्मा, तर तो या शरीराला सोडून जाण्यापर्यंत त्याच्यावरती अनेक संस्कार केले जातात. त्याच्यामध्ये मनुष्याला मग जसं नामकरण सोहळा संस्कार असतं किंवा त्याची अ, मुंडनविधी असते, ह्या सगळ्या त्या संस्कारांमध्येच येतात. जन्मल्यापासून ते शेवटपर्यंत मृत्यूनंतर सुद्धा त्याच्यावरती मृत्यू संस्कार केले जातात. मग त्याच्यामध्ये जेव्हा तो या अ, गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करतो, तर गर्भधारणा संस्कार हा सुद्धा एक या संस्कारामधला एक महत्वाचा संस्कार आहे. मग जेव्हा आधीच्या काळी सत्ययुगामध्ये, त्रेतायुगामध्ये आणि द्वापर युगामध्ये जेव्हा मुलांना गुरूंच्या आश्रमात शिक्षणासाठी पाठवलं जायचं, तेव्हा ते तिथे ब्रह्मचर्य आश्रमामध्ये अ, राहायचे मोठे झाले. मग त्याच्यानंतर जेव्हा ते गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करण्यासाठी योग्य झाले, तर त्यांना त्यांच्यावरती विवाह संस्कार, विवाह हे हा सुद्धा एक या संस्कारांमधलाच एक संस्कार आहे. मग विवाह संस्कार त्यांच्यावरती केले जाऊन ते शिष्य किंवा ते शिष्य त्या गुरूंचे गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करायचे. आणि मग त्याच्यानंतर या विवाह संस्कारानंतर त्यांच्यावरती गर्भधारणा संस्कार सुद्धा केले जायचे. आणि आपल्या अनेक वेदांमध्ये, शास्त्रांमध्ये याला
संमती दिलेली आहे आणि याची पुष्टी सुद्धा केलेली आहे की कशा प्रकारे जेव्हा या गर्भधारणा संस्कारानुसार मनुष्य एक कृष्ण भावनाभवित संतती उत्पन्न करण्याचा विचार करतो, तेव्हाच तो आपल्या कामवासनांचा आणि जननेंद्रियांचा उपयोग करू शकतो. अन्यथा त्या गोष्टी वर्ज्य सांगितलेल्या आहेत. कारण जो या कृष्ण भावनेमध्ये करत असतो किंवा आपल्या भक्तीच्या मार्गावर भक्ती योगामध्ये ज्याला अग्रेसर व्हायचं आहे, त्यांनी फक्त आपल्या भक्तीवरतीच फोकस केलं पाहिजे. परंतु या सृष्टीचा संसार चालवण्यासाठी भावनाभवित बालकांची उत्पत्ती करणं सुद्धा तेवढीच गरजेचं आहे. आणि जो कृष्ण भावनाभवित संतती उत्पन्न करण्याची इच्छा राखतो किंवा त्याला वाटत असेल की आपण आपल्या या वंशाला पुढे वाढवण्यासाठी आपण संततीची निर्मिती करावी, तेव्हा त्यांनी या कृष्ण भावनेमध्ये स्थित होऊन, स्वतः कृष्ण भावनेमध्ये स्थित होऊन, जेव्हा या आपल्या गुरूंच्या मार्गदर्शनाखाली या गर्भधारणा संस्काराची धारणा करतो आणि आपल्या जननेंद्रियांचा आणि कामवासनांचा उपयोग फक्त त्यासाठीच करतो, तेव्हा ते योग्य मार्गाने उपयोग केलेले असतात. अन्यथा त्यांचा आवेग हे सहन करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग आपण आजच्या या कलयुगामध्ये अनेक अशी उदाहरणं पाहतो की एक छोटंसं उदाहरण, जेव्हा आता आपण नवीन जी महाअवतार नरसिंहांची मूवी रिलीज झाली आहे, तेव्हा कुठेतरी आपण विचार करू शकतो की हो, आता आपण थिएटरमध्ये जाऊन आपल्या कुटुंबासोबत आपल्या मुलांसोबत मूवी पाहू शकतो. अन्यथा अशा कोणत्याच ऑप्शन्स आपल्याकडे उरल्या नव्हत्या की आपण जाऊन पाहू शकतो की जग कुठे चाललं आहे. आणि असे चित्रपटगृहामध्ये असे काही चित्रपट येतात की आपण ते आपल्या परिवारासोबत काय स्वतः सुद्धा पाहू शकत नाही. आणि अशासाठी आपल्याला वेळ सुद्धा नाही. आणि जग हे कुठेपर्यंत चाललं आहे, कोण काय करतंय, किंवा मग ज्या कलयुगांचा आपण संक्षिप्त भागवतम वाचत होतो की कलयुग जेव्हा शिगेला पोहोचेल तेव्हा मनुष्यामध्ये कसे बदल होतील, समाजामध्ये कसे बदल होतील, ते जे आपण विस्तारित रूपात आपल्या भागवतामध्ये वाचले होते, ते आपण प्रत्येक जण आपल्या आजूबाजूला त्या सगळ्या गोष्टी अनुभवतो. मग आता स्वतःच्या या वासनांची पूर्तता करण्यासाठी जो हा अभक्त किंवा दुष्ट मनुष्य असतो, तो कोणत्याही शिगेला पोहोचतो. मग त्याच्यासाठी उदाहरणं म्हणून आपण अनेक बातम्या वाचतो आणि सगळीकडे आपण पाहतो की कुठे. ओके माताजी, बुकची PDF तुम्हाला ग्रुपमध्ये पाठवली जाईल. सॉरी, मी विसरले असणार, मी पाठवेन पुन्हा. तर मग बातम्यांमध्ये आपण पाहतो की कशा प्रकारे अ, स्त्रीवरती अन्याय होत आहे किंवा जग कुठेपर्यंत पोहोचलेलं आहे. लोक कलयुगाची फक्त अजून 4.5 लाख वर्ष बाकी असली तरी सुद्धा आताच आपण कोणकोणत्या प्रसंगांना आपल्या आजूबाजूला पाहत आहोत. आणि या सगळ्या गोष्टी होतात ते जननेंद्रियांच्या आणि कामवासनांचा आवेग सहन केला नाही तर. पण मनुष्य जेव्हा यांचा आवेग सहन करतो आणि फक्त गर्भधारणा संस्काराद्वारे विवाह संस्कारानंतर जेव्हा तो कृष्ण भावनाभवित संतती उत्पन्न करण्यासाठीच त्यांचा उपयोग करतो, तेव्हा तो न ते आणि आपल्या वेदांमध्ये सुद्धा फक्त त्याच गोष्टीत संमती दिलेली आहे. आणि मग त्याच्यानंतर म्हणूनच इथे श्रीला प्रभुपाद सांगतायत की डल्लास आणि टेक्सास पाश्चात्य देशामध्ये अशा अनेक गुरुकुलांची स्थापना केलेली आहे. किंवा जर नॉर्मल स्कूलमध्ये सुद्धा मुलं जात असतील तरी सुद्धा, आता इथे सुद्धा आम्ही मेलबर्नमध्ये राहतो ना, तर टेम्पल्समध्ये 2-3 ठिकाणं आहेत की वेगवेगळ्या ठिकाणी टेम्पलद्वारे क्लासेस घेतले जातात फक्त मुलांसाठी. मग मेन टेम्पलमध्ये मुलांचा भागवतम क्लास असतो. आमच्या घराजवळ आहे विंडम हरे कृष्णा म्हणून, तर तिथे सुद्धा मुलांचे त्यांच्या वयोगटानुसार वेगवेगळे क्लासेस असतात. आणि मग प्रत्येकाच्या घरी, म्हणजे प्रत्येक भागामध्ये एक घर असं निवडलं जातं टेम्पलकडून, जे भक्त जिथे राहतात त्यांच्याकडे. आणि मग तिथे भक्तिवृक्षाचा क्लास होतो, जिथे मुलांसाठी आणि पालकांसाठी पण भगवद्गीतेचं अध्ययन होतं. मग पालकांचा वर्ग वेगळा असतो आणि मुलांसाठी सुद्धा अध्ययनाचे
सोय केलेली असते. मग तिथे आपल्या तिलक कशाला लावतो आपण, भगवद्गीतेचे मधले श्लोका, आपल्या मग आपल्या प्रत्येक फेस्टिवलचं महत्त्व आणि या सगळ्या गोष्टी टेम्पलकडून या सगळ्यांचं प्रशिक्षण दिलं जातं आणि या सगळ्या उपक्रम त्यांच्याकडून राबवले जातात का, तर बालकांची जी नवीन पिढी आहे ती सुद्धा कृष्ण भावनेमध्ये कशा प्रकारे त्यांनी प्रगती करावी किंवा त्यांना कशा प्रकारे ओढ लागावी कृष्ण भावनेची, याच्यासाठी अनेक कार्यक्रम टेम्पलद्वारे राबवले जातात. किंवा आता इतकंच काय, आता आपण आपण पाहतो आपल्या टेम्पलमध्ये अ, इस अ, इस्कॉन मँगलोरच्या द्वारे सुद्धा मुलांसाठी अनेक कार्यक्रम राबवले जातात. गीता लेवल 1 लेवल 2 ची पण आहे. त्यांच्यासाठी संडे स्पेशल क्लास असतो, त्याच्यामध्ये त्यांना वेगवेगळ्या कथा सांगितल्या जातात, भगवंतांबद्दलचं अध्ययन दिलं जातं. आणि मग त्याच्यानंतर हॉलिडेजमध्ये सुद्धा जेव्हा सुट्ट्या लागतात त्यांना, दिवाळीच्या सुट्ट्या, उन्हाळ्याच्या सुट्ट्या, तेव्हा सुद्धा त्यांच्यासाठी स्पेशल क्लासेसची सोय, स्पेशल क्लासेसची सोय नामनिष्ठ दास प्रभूजींनी केलेली आहे. आणि त्यांनी मुलांसाठी इतके सुंदर PDF बनवलेले आहेत की प्रत्येकाला त्याच्यामध्ये त्यांनी गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत आणि सगळ्या मुलांना इंटरेस्ट येतो त्याच्यामुळे. आणि मग अशा प्रकारे प्रत्येक टेम्पलकडून सुद्धा, इस्कॉनच्या टेम्पलकडून मुलांसाठी अशा कृष्ण भावनेमध्ये प्रगती करण्यासाठी अनेक क्लासेसची व्यवस्था केलेली असते. तर अशा प्रकारे मनुष्य जेव्हा या सर्व इंद्रियांचा आणि अवयवांचा आवेग सहन करतो किंवा कृष्ण भावन, तेव्हाच तो कृष्ण भावनेमध्ये प्रगती करू शकतो. आणि असा जो मनुष्य असतो, फक्त आणि फक्त तोच आध्यात्मिक गुरु होण्यास पात्र असतो. तर जेव्हा मनुष्य कृष्ण भावना भवित संयम साधनेत प्रवीण होतो, तेव्हा तो प्रमाणित आध्यात्मिक गुरु होण्यास पात्र होतो. मग उपदेशामृतावरील आपल्या अनुवृत्ती भाष्यात श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर लिहितात की आपल्या देहात्म बुद्धीमुळे वाचोवेग, मनोवेग आणि शरीराच्या गरजा हे 3 प्रकारचे आवेग निर्माण होतात. जेव्हा जीव या 3 आवेगांच्या आहारी जातो तेव्हा त्याचे जीवन दुर्दैवी होते. जो मनुष्य या आवेगांचा विरोध करण्याचा अभ्यास करतो त्याला तपस्वी असे म्हटले जाते. अशा तपस्याने मनुष्य भगवंतांच्या बहिरंग शक्तीला अर्थात भौतिक शक्तीला बळी पडण्यापासून वाचतो. जेव्हा आम्ही वाचो वेगाविषयी बोलतो तेव्हा आम्ही निरर्थक चर्चेला उद्देशून बोलत असतो. उदाहरणार्थ, मायावादी तत्वज्ञानांचे बोलणे, कर्मकांडामध्ये गुंतलेल्या व्यक्तींचे बोलणे किंवा अनिर्बंध जीवनाचा उपयोग घेणाऱ्या विषयी लोकांचे बोलणे होय. अशी सर्व बोलणी किंवा असे साहित्य म्हणजे वाणीच्या आवेगाची प्रत्यक्ष प्रदर्शनेच होत. अनेक लोक अनावश्यकच बोलत असतात आणि अर्थहीन पुस्तकेच्या पुस्तके लिहित असतात. हे सर्व वाणीच्या आवेगांचे परिणाम आहेत. या मनोवृत्तीचे निराकरण करण्याकरिता आपण आपली वाणी कृष्णकथा करण्याकडे वळवली पाहिजे. याचे श्रीमद भागवतात पुढील प्रमाणे वर्णन करण्यात आलेले आहे. स्कंद पहिला 5वा अध्याय 10वा आणि 11वा श्लोक. न यद्वचश्रित पदम हरेर्यशो जगत पवित्रम प्रगृणीत करहिचितम तद्वायसं तीर्थमुशन्ति मनसा न यत्र हंसा निरंतु शिक्षयः. जो शब्द जे शब्द संपूर्ण विश्वाचे वातावरण पवित्र करणाऱ्या भगवंतांचे गौरवगान करीत आहेत, त्यांची तुलना संतजन कावळ्यांकरिता असणाऱ्या तीर्थस्थळाशी करतात. परिपूर्ण व्यक्ती दिव्य धामांचे निवासी असल्यामुळे त्यांना अशा ठिकाणी मुळीच आनंद प्राप्ती होत नाही. पुढचा श्लोक. तद्वाग्विसर्गो जनताघविप्लवो यस्मिन् प्रतिश्लोकम् अवबद्धवत्यापि नाम्न्यान् अन्तस्य यशोऽन्तकिन्तानि यत् शृण्वन्ति गायन्ति गृह्णन्ति साधवः. उलट पक्षी हे साहित्य अनंत भगवंतांचे नाम, कीर्ती, रूप, लीला इत्यादींचे दिव्य यशोगान करते. ते साहित्य म्हणजे एक निराळीच कृती आहे. असे हे साहित्य दिव्य शब्दांनी परिपूर्ण असते व ते या जगातील दिशाहीन संस्कृतीच्या पापी जीवनामुळे
पापी जीवनामध्ये क्रांती घडवून आणू शकते. असे दिव्य साहित्य जरी सदोष रीतीने रचलेले असले तरी त्या साहित्याचे श्रवण, गायन आणि अनुमोदन साधुजन अर्थात पूर्णपणे प्रामाणिक असणाऱ्या शुद्ध व्यक्ती करतात. निष्कर्ष असा की जेव्हा आपण भगवत भक्तीविषयी बोलतो तेव्हा केवळ आपण निरर्थक बडबडीपासून परावृत्त होऊ शकतो. कृष्ण भावनेचा साक्षात्कार करण्याच्या दृष्टीनेच केवळ आपण आपल्या वाचाशक्तीचा उपयोग करण्याचा सतत प्रयत्न केला पाहिजे. चंचल मनाच्या क्षुब्धावस्थेसंबंधी सांगावयाचे तर त्या अवस्थेचे दोन विभाग आहेत. प्रथम अवस्थेला अवरोध प्रीती अर्थात अनिर्बंध आसक्ती, तर दुसऱ्या अवस्थेला विरोधयुक्त क्रोध अर्थात वैफल्यामुळे निर्माण होणारा क्रोध असे म्हणतात. मायावादी तत्वज्ञानावरील निष्ठा, कर्मवाद्यांच्या कर्मफळावरील विश्वास आणि भौतिक इच्छांवर आधारित योजनांमध्ये आस्था यांना अविरोध प्रीती असे म्हणतात. ज्ञानी, कर्मी आणि भौतिकवादी योजना करणारे लोक सामान्यतः बद्ध जीवांचे लक्ष आकर्षित करतात. परंतु भौतिकवादी लोकांच्या योजना जेव्हा सफल होत नाहीत आणि त्यांच्या प्रयत्नांना जेव्हा अपयश येते, तेव्हा ते क्रुद्ध होतात. भौतिक कामनांचे वैफल्य क्रोधास जन्म देते. त्याचप्रमाणे शारीरिक आवेगांचेही तीन विभाग करता येतात: जिव्हा, उदर आणि जननेंद्रिय. शरीरासंबंधी विचार केल्यास मनुष्याच्या ध्यानात येईल की ही तीनही इंद्रिये शरीरामध्ये एकाच सरळ रेषेत स्थित आहेत आणि शारीरिक आवेगांचा प्रारंभ जिभेपासून होतो. प्रसाद सेवन करण्या इतपत जर मनुष्याने जिभेच्या क्रियांना मर्यादित ठेवले तर उदर आणि जननेंद्रियांचे आवेग आपोआपच नियंत्रित होतात. या संदर्भात श्रील भक्ती विनोद ठाकूर सांगतात की शरीर विद्या जाल जडेंद्रिये ताहे काल जीवे फेले विषय सागरे तारामध्ये जीवा अति लोभमय सुदुर्मती ताके जेता कठीण संसारे कृष्ण बळ दयामय करी बाई जिव्हा जाय स्वप्रसाद अन्न दिल भाई सेई अन्नामृत खाओ राधा कृष्ण गुण गाओ प्रेम डाक चैतन्य निताय जय निताय. तर आपण ही प्रसादम प्रेयर नेहमीच म्हणतो. मग त्याचा अर्थ ते का तर आपल्याला शिला रूप गोस्वामींनी शिला प्रभुपादांनी आपल्याला त्याचा संदर्भ सुद्धा दिलेला आहे की या प्रसादम प्रेयरमध्ये आपण म्हणतो की हे भगवन, हे भौतिक शरीर म्हणजे अविद्येचा एक गोळाच आहे आणि इंद्रिय म्हणजे मृत्यूकडे नेणाऱ्या मार्गांचे जाळे आहे. कोणत्या तरी प्रकारे आम्ही भौतिक इंद्रियोपभोगांच्या या सागरात पडलो आहोत आणि सर्व इंद्रियांमध्ये जीभ सर्वाधिक अधाशी आणि संयमित करण्यास कठीण आहे. या जगामध्ये जिभेवर विजय मिळवणे अत्यंत कठीण आहे. परंतु हे कृष्ण, तुम्ही आम्हावर अत्यंत कृपाळू आहात. जिभेवर विजय प्राप्त करण्यास सहाय्य करावे म्हणून तुम्ही हा प्रसाद आम्हाला पुरवलेला आहे. म्हणून उदराची तृप्ती होईपर्यंत आम्ही हा प्रसाद ग्रहण करू आणि श्री श्री राधाकृष्ण यांचे गुणगान करू. श्री चैतन्य महाप्रभू आणि श्री नित्यानंद प्रभू यांच्या सहाय्याची याचना करू. तर एक मिनिट पाहू आपण पुढचं वाचायचं का थांबायचं. आणखी भरपूर आहे, तर आपण थांबूया आणि मग आपण पुढच्या क्लासमध्ये वाचून हा पहिला श्लोक आपण संपवूया आणि मग मी सांगितलेल्या एक्स्ट्रा श्लोकांचा पण संदर्भ मी तुम्हाला तेव्हा देईन मग पुढच्या सोमवारच्या क्लासमध्ये. तर आतापर्यंत आपण सर्व या शरीर आणि इंद्रियांना, शरीराच्या या आपल्या इंद्रियांना आणि इंद्रियांचा आवेग जर आपण सहन केला, इंद्रिय आणि अवयवांचा आवेग जर आपण सहन केला, तर कशा प्रकारे आपण आपल्या भक्तीमध्ये प्रगती करू शकतो याची इथे आपण चर्चा करतोय. आणि मग पुन्हा एकदा प्रसादमचं महत्त्व की आणि प्रसादम प्रेयर बद्दल सुद्धा आपण पाहिलं की प्रसादम प्रेयरचं महत्त्व आपण काय याचना करतो की या प्रसादमचं ग्रहण करून आम्ही जी ही एकाच लाईनमध्ये असलेले जे इंद्रिय आहेत की मग जिभेपासून सुरुवात होते आणि मग ती उदराला पण शांतता देते आणि मग त्याच्यानंतर भगवंतांच्या या प्रसादाचा ग्रहण करून या या तीन भागांना, या तीन इंद्रियांना सुद्धा आपण शांत करू शकतो. तेच आपण इथे पाहतो. मग हे जे शरीरात शारीरिक आवेगांचे जे तीन भाग आहेत ते फक्त या प्रसादमच्या सेवनाने सुद्धा त्यांचा आवेग सहन करता येतो.
तर हेच आपण आज इथंपर्यंत पाहिलं. आणि आपण मग पुढे 6 प्रकारचे रस आणि मग उर्वरित चर्चा आपण पुढच्या क्लासमध्ये करूया. आणि मग आपण पुढच्या क्लासमध्ये हा आपला पहिला श्लोक संपवूया आणि मग त्याच्यानंतर जर जमलं तर दुसऱ्या श्लोकाला सुद्धा सुरुवात करूया. तर मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. शील प्रभुपाद